नमस्कार, मी लतिका। आज आपण मुगाचं मेदगं बनवणार आहोत। त्यासाठी बघा 1 वाटी मूग घेतलेले आहे। ती बारीक देशी मूग आहे। तुम्ही कोणते पण घेतले तर चालेल। पिवळे जरी भेटले मूग घेतले तरी पण चालेल। त्यासाठी एक टोप घेतलेला आहे। त्याच्यामध्ये हे मूग स्वच्छ धुवून घेऊया। मूग स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। त्यात आता पाणी टाकून घेऊया आणि ह्याला कुकरला मीडियम गॅसवर मी 4 शिट्ट्या करून घेणार आहे। आपले मूग शिजतात तोवर आपण मसाला बनवून घेऊया। त्यासाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या, ते भाजलेल्या नाहीयेत, कच्च्याच आहेत। सुक्क खोबरं घेतलंय बघा, एवढं घेतलेलं आहे। अर्धा चमचा जिरं घेतले, आल्याचा तुकडा घेतलेला एक अर्धा इंचाचा, एक गड्डी लसूण घेतले आणि कोथिंबीर घेतली। हे सगळा मसाला मी खलबत्त्यामध्ये कुटणार आहे। तुम्ही मिक्सरला जरी केलं तरी चालेल। पहिलं मी थोडंसं खोबरं कुटून घेणार आहे आणि मग नंतर बाकीचं एक एक साहित्य मी त्यामध्ये टाकणार आहे। खोबरं बघा मी सुक्क बारीक कुटून घेतले। आता त्यात हे बाकीचं साहित्य टाकणार आहे आणि कुटून घेणार आहे। ह्याच्यामध्येच कोथिंबीर पण टाकणार आहे आणि मी कुटून घेते। अशा पद्धतीने बघा बारीक कुटून घेतलंय सगळं, एकजीव झालं पाहिजे असं कुटायचं। मूग बघा मी शिजवून घेतलेले, अशा पद्धती शिजवून घ्यायचे। मीडियम गॅसवर 4 शिट्ट्यामध्ये असे मूग शिजलेले आहेत। जर तुम्ही 5 घेतल्या तरी चालते। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल आपण 1 चमचा टाकायचं आणि गरम होऊन देऊया। तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची। अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे। गॅस आता बारीक करते। त्याच्यामध्ये 2 चिमूट हिंग पावडर, थोडीशी हळद आणि कढीपत्ता। कढीपत्ता जरा जास्तच टाकलेला आहे मी। आता त्याच्यामध्ये हे जे आपण कुटून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आणि हे सगळं परतून घ्यायचं। आता ह्या मुगामध्ये का नाही 1 ग्लास पाणी मी कोमट पाणी टाकणार आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं। परतून घेतलंय बघा एकसारखं आणि गॅस आता मी मीडियम केलेला आहे। तर बघा मस्त असं भाजलं गेलं पाहिजे सगळं चांगलं, म्हणजे त्याची जी चव आहे ना ती चांगली उतरते। 1 नंबर लागतं, तुम्ही करून बघा हे। आता ह्या मुगामध्ये बघा मी कोमट पाणी टाकलं, ते टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घेऊया। आता ह्याच्यामध्ये आपल्याला अजून थोडंसं पाणी टाकायचे। मूग शिजवताना जरी तुम्ही मीठ थोडंसं टाकलं तरी पण चालेल। आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि गॅस मीडियम केलेला आहे। आता मीडियम गॅसवर हे शिजवून देऊया, नाही तर बारीक गॅसवर जरी शिजवून दिलं तरी चालेल। मीडियम गॅसवर ठेवलं होतं, एकदम असं चांगलं असं शिजवून दिलेलं आहे। 5 ते 7 मिनिटपेक्षा जास्त बघा हे शिजलेलं आहे। तर अशा पद्धतीने बघा हे मुगाचं मेदगं होतं। जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।